यालाच म्हणतात निखळ आनंद आणि तो घेत आहेत ही मजुरांची मुले. सिडकोच्या आधिपत्याखाली विकासाच्या नावाखाली द्रोणागिरी नोडमध्ये मोठमोठ्या गगनचुंबी इमारती बांधल्या गेल्या आहेत आणि या इमारती बांधण्यासाठी सुमारे 10 वर्षापूर्वी इथल्या विकासकांनी ठेकेदारांनी या इमारती बांधण्यास प्रारंभ केला आहे. सन 2019मध्ये कोरोनामुळे या कामाची गती थोडी मंदावली होती, पण आता येथील बांधकामाच्या कामाने जोर धरला आहे. द्रोणागिरी नोडमधील इमारतींच्या कामासाठी विविध राज्यातील मजूर आपल्या कुटुंबासह येऊन इमारतीमधीलच चालू बांधकामाच्या ठिकाणी आपले बिऱ्हाट थाटत असतात. दिवसभर काम करत असताना त्यांची लहान मुले मात्र दिवसभर दगडमातीत लोळत असतात. त्यांना नाही मिळत वेळेवर जेवण, की कधी कोणता आजार झाल्यास कोणतेही वैद्यकीय उपचार, की नाही झोपायला नीट अंथरूण, की नाही शाळा, की नाही अभ्यास. त्यांच्या बाबतीत असंच म्हणता येईल, आकाश पांघरून दगड उशाला. अशाच एका कुटुंबातील ही लहान मुले एका झाडाला झोपाळ्यासारखे लोंबकळत मनमुराद आनंद लुटत असताना दिसत आहेत. त्यांच्या या आनंदी जीवनाचे रहस्य पाहिले तर कोणतीही चिंता नाही, की कसले भय नाही. वीदभर पोटाची खळगी रोज भरतेच असेही नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहून वाटते मानाने किती श्रीमंत आहेत ही लेकरे. या उलट शहरातील श्रीमंतांच्या मुलांना खेळण्यासाठी, त्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी नाना विविध प्रकारची खेळणी, पौष्टिक आहार दिला जातो. याशिवाय आईवडील त्यांच्यावर काटेकोरपणे लक्ष ठेवत असतात, जेणेकरून त्यांना कोणती दुखापत होऊ नये, त्यांना कोणता त्रास होऊ नये याकरता ते जीवाचे रान करत असतात. खरंच आणि हे दृश्य पाहून मन मात्र हेलावले. असं वाटलं की खरंच आनंद हा विकत घेता येत नाही, तो मिळवावा लागतो. क्षुल्लक गोष्टीतून ही मुले किती खुश होती. महागडी खेळणी नसतानाही अनमोल आनंद लुटत होती. या क्षणी शांता शेळके यांच्या एका गाण्याची आठवण झाली. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळझुळ झुळझुळ झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरे वर भिरभिरती, स्वप्नी आले काही एक मी, गाव पाहिले बाई, या गावाची गंमत न्यारी, तिथे नांदती मुलेच सारी, कुणी न मोठे कुणी धाकटे, कुणी न बसते तिथे एकटे, सारे हसती गाती नाचती, कोणी रडके नाही एक मी, गाव पाहिले बाई, नाही पुस्तक नाही शाळा, हवे तेवढे खुशाल खेळा, उडो बागडो पडो धडपडो, लागत कोणा नाही एक मी, गाव पाहिले बाई. महामुंबईसह तृप्ती भोईर, द्रोणागिरी उरण.